सचिवन आपल्या सोबत आहे। आता नुकताच नागपूर विद्यापीठ सिनेट निवडणुकीमध्ये आपण जिंकून आलेले आहे म्हटलं, एबीपी पॅनलतर्फे प्रथमेश फुलेकर आपल्या सोबत आहे। सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं आपली काय वाटचाल राहणार, बरेचसे प्रश्न रखडलेले आहे विद्यार्थ्यांचे, आपण कसं काय मार्गी लावणार त्याबद्दल सांगा। नमस्कार, मी प्रथमेश सच्चिदानंद फुलेकर। मी नुकताच पार पडलेल्या RTMNU इलेक्शनमध्ये मी यंगेस्ट कॅन्डिडेट आहे आणि हायेस्ट मताने निवडून आलेलं आहे। मी स्वतः विद्यार्थी आहे, म्हणजे माझा सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे BTECH-मध्ये, मग MTECH झालेलं आहे ट्रान्सपोर्टेशनमध्ये, आणि BPED आणि MPED सध्या चालू आहे। तर मी स्वतः नुकता झालेला विद्यार्थी आहे, म्हणून मला विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न आणि काय आहेत याच्याबद्दल माहिती असल्यामुळे काय करायला पाहिजे, आपण कसा युनिव्हर्सिटीला टॉपमध्ये घेऊन जायला पाहिजे, हे माझ्या मेन आपला एम राहणार आहे, गोल राहणार आहे। म्हणून मला वाटते की विद्यार्थ्यांना डेव्हलप करण्याची स्किल पण ह्या विद्यापीठाने प्रत्यक्ष लक्ष द्यायला पाहिजे, फक्त एज्युकेशनमध्ये न तर स्पोर्ट्समध्ये। त्यांच्या स्पोर्ट्समुळे बॉडी अगर चांगली राहिली, मेंटल हेल्थ चांगलं होतं, सगळं राहतं, आणि मेंटली इमोशनली आपल्याला विद्यार्थ्यांना स्ट्रॉंग बनवावं लागेल। बरेचसे जे गुणवंत विद्यार्थी आहे, आर्थिक दृष्टी ते रखडलेले आहे, त्यांना कधी कधी फीसच्या पण मॅटर समोर येतोय, तर अशा त्यांना कोणी सहकार्य करत नाही। तर आता तुम्ही सिनेटमध्ये आलेले आहे, तर तुमची काय काय प्राथमिकता राहणार त्याबद्दल सांगा। आमच्या मी आभार मानणार की ABVP पॅनल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदने मला ही संधी दिली, की मला त्यांच्याकडून ही अपॉर्च्युनिटी भेटली की मी SC कॅटेगरीला रिप्रेझेंट करत आहे। तर त्यांचे आमचे सहसा तीन मुद्दे मेन आहेत, एक आहे प्रवेश, परीक्षा आणि परिणाम। अगर विद्यार्थ्यांचे प्रवेश बरोबर झाले, त्यांना जसं पाहिजे तसं कॉलेजमध्ये बरोबर प्रवेश वगैरे झालं, तर विद्यार्थ्यांना आपण घडवू शकतो। आणि प्रवेश अगर टाईमवर झालं, कारण की खूप सारे असे कॉलेजेस आहेत, खूप सारे असं प्रोसेस आहे ज्यामुळे ॲडमिशन प्रोसेस खूप लेट झाली आहे, ती प्रवेश अगर बरोबर झालं तर आपण त्यांची परीक्षा टाईमवर लागलं, म्हणजे विद्यार्थ्यांना बरोबर संधी भेटली प्रिपेअर व्हायची, तर बरोबर त्यांची परीक्षामुळे परिणाम वगैरे रिझल्ट आपले सगळे बरोबर राहील। म्हणजे आमचे हे तीन मुद्दे आहेत ज्याच्यावर आम्ही सहसा लक्ष जास्त देतो। बरेचसे जे विद्यार्थीचे जे प्रश्न आहेत प्रलंबित आहेत तुम्हाला माहित आहे, आणखीन हे पण बघितलेलं आहे की जे विद्यापीठचे जे कारभार आहे ते पारदर्शी नाही आहे, कारण की कुलगुरू उपकुलगुरूला बरेचसे रिप्रेझेंटेशन गेलेले आहे, बरेचसे शिष्टमंडळ भेटलं, अद्याप त्यांना काही न्याय मिळालं नाही विद्यार्थ्यांना। तर आपण ते सर्व पुढे नेऊन त्यांना न्याय देण्याकरिता आपले काय पुढचे पाऊल राहणार? विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थ्यांच्या परिवारांचे खूप प्रश्न आहेत, तर मी ट्राय करणार की जितके प्रश्न मी स्वतःहून ट्राय सॉल्व्ह करू शकतो, ते पहिले तर ऐकण्याचे काम करणं खूप इम्पॉर्टंट आहे। म्हणून विद्यार्थ्यांशी सहसा भेटीगाठी करणं आणि मीटिंग करणं, म्हणजे बैठक करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की विद्यार्थ्यांचे अगर आपण प्रॉब्लेम ऐकले, प्रश्न ऐकले, तेव्हाच आपण त्याचं सोल्युशन चांगल्याने देऊ शकतो। आणि विद्यापीठ आपलं सध्या नॉर्मल स्पीडने चाललं आहे, तर माझा प्रयत्न राहणार की आपण त्याला टॉप विद्यापीठ कसं बनवायला पाहिजे, कारण की अगर विद्यापीठ टॉप लेवलवर गेलं तर विद्यार्थ्यांना पण तसं रिप्रेझेंटेशन भेटू शकते, कारण की अगर विद्यापीठ टॉप राहिलं तर विद्यार्थ्यांना मग फ्युचरमध्ये खूप सारे अपॉर्च्युनिटीज आहेत। म्हणून माझा मेन गोल राहणार की विद्यापीठला आपण अप टू डेट ह्या वर्ल्डमध्ये, कारण की वर्ल्ड खूप समोर धावत आहे, कुठे ना कुठे आपण मागे आहे, तर मला वाटतं की आपण याच्यावर अपडेट राहिलं पाहिजे, सॉफ्टवेअरवर, स्किलवर आणि एज्युकेशन सेक्टरवर, सिलॅबसवर, हे सगळं याच्यावर, तर आपल्याला डेव्हलपमेंटमध्ये खूप लक्ष द्यायचं। आणि तो माझा मेन मोटिव्ह राहणार विद्यार्थ्यांना घेऊन हे सगळे प्रश्न आपण त्यांचे ऐकून त्यांचे प्रयत्न करणार। बरेचसे विद्यार्थी जे मागासवर्गीय आहे त्यांना न्याय मिळवण्याकरिता त्यांचे बरेचसे प्रश्न आहे जे कोणी उचलत नाही आहे, आणि उचलले गेले नाही त्यांना न्याय मिळालेला नाही, असे जे विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्यासोबत सल्ला करावा, आणि तुम्ही नेमकं ते प्रश्न तुम्ही त्यांचे पुढे पदाधिकाऱ्यांसोबत नेण्याचा तुम्ही प्रयत्न करणारच, प्रश्न सुटत नाही। तर तुम्ही असे जे विद्यार्थी आहे ज्यांना आत्ता माहिती नाही बरोबर आणि त्यांनी तुमच्यासोबत सल्ला केला पाहिजे, अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय एक मेसेज देणार, काय एक संदेश देणार? मी तर त्यांना सांगणार की विद्यार्थिनी मला माझ्यासोबत संपर्क साधावं, अगर नाही साधता आलं तर मी स्वतः अशी बैठक अरेंज करणार आहे की विद्यार्थ्यांशी मी पर्सनल इंटरॅक्ट करू शकतो, कारण की नुकता विद्यार्थी असल्यामुळे मला माहीत आहे त्यांचे खूप सारे प्रश्न असतात,
आणि त्यांना पण माहित नाही नसतं की त्यांना काय काय योजना आहे युनिव्हर्सिटीकडून, काय काय नाही आहेत वगैरे. हे इन्फॉर्मेशन त्यांना माहिती होणं खूप गरजेचं आहे. म्हणून ते जेव्हा आम्ही त्यांचे हे सगळं त्यांच्यापर्यंत अवेअरनेस, प्रॉब्लेम्सची अवेअरनेस, काय होऊ शकतात काय नाही, काय आपला प्रॉफिटेबल आहे, कसं आहे म्हणजे कसं चालतं, हे सगळं मी त्यांना आपल्यातर्फे जितका देऊ शकतो तितका मी करणार.